नमस्कार बालमित्रांनो व माझ्या पालकांनो, आपलं जी किट चित्रकलेच्या वर्गात स्वागत करतो। पहिल्या भागात आपले ड्रॉइंग आणि स्केच पेनिंग कंप्लीट झालेलं आहे। आता या भागात आपण कलरिंग सुरू करूया। हा व्हिडिओ फार मोठा आहे। यूट्यूबमधील बाकी व्हिडिओप्रमाणे जर का व्हिडिओ पळत पूर्ण केला तर तुम्हाला काहीच समजणार नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया। आता आपण चेहऱ्यात रंग भरूया। सर्वात प्रथम बॉर्डरला आपण बनसियाना म्हणजे ब्राऊन, हे कोणताही दोन रंग, बनसियाना किंवा ब्राऊन हे दोन कोणतेही रंग आपण घेऊ शकता। जसं आपण बॉर्डर शेडिंग केली होती त्याच पद्धतीचा वापर या चित्रामध्ये मी करत आहे। म्हणजे आपला बॉर्डर शेडिंग फार पक्कं होईल। पहिला ब्राऊन कलर लावला, आता पहा ब्राऊन कलर आपण बॉर्डरला करून घेतला आणि नंतर लाईटली करून घ्यायचं आहे। आता ब्राऊन कलर जिथे आपल्याला ब्राऊन कलर पाहिजे आहे तिथे आपण अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे। दोन्ही फिगरमध्ये आपण चेहऱ्याचं, पायाचं, हाताचं काम करून घेऊया। आता फ्रेश टिंट घेतलेला आहे। स्किनचा कलर आपण प्रामुख्याने फ्रेश टिंट वापरतो किंवा लाईट ऑरेंज सुद्धा वापरू शकतो, आणि इथे मी फ्रेश टिंट घेतलेला आहे। तो फ्रेश टिंट चेहऱ्याला, हाताला रंगवून घेतला। आता हात व पाय हे रंगवून घेतले, फ्रेश टिंट लावून घेतला। म्हणजे आता याच्यामध्ये पहा, बॉर्डरला आपण ब्राऊन घेतला आणि आतमध्ये फ्रेश टिंट घेतला, म्हणजे बॉर्डर झाली डार्क आणि फ्रेश टिंट हा लाईट कलर झाला। व्हिडिओकडे लक्षपूर्वक पहा। जिथे आपल्याला जो रंग पाहिजे आहे तो एकाच वेळेला लावून घ्यायचा। म्हणजे समजा ब्लू पाहिजे, जिथे आपल्याला ब्लू पाहिजे तिथे तो रंगवून घ्यायचा। म्हणजे ग्रीन जिथे पाहिजे तिथे ग्रीन रंगवून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला रंगकाम करण्याची पद्धत आहे। म्हणजे घडी रंग ही ठेव उचल होणार नाही। म्हणजे त्यासाठी आपल्याला अगोदरच प्लॅन करून घ्यावा लागतो की आपण कोणत्या भागाला कोणता रंग देणार आहोत। व्हिडिओ लक्षपूर्वक पहा व शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला रंगकाम लक्षात येईल। मध्ये स्किप करत पाहू नका।
आपले रंगकाम पूर्ण झालेले आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात छान छान नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन. धन्यवाद बालमित्रांनो व माझ्या पालकांनो.